आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रासह भीमा खोऱ्यातील पाऊस कमी झाल्याने धरणातून भीमा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग कमी करून 20,000 क्युसेक इतका करण्यात आलाय। पंढरपुरात भीमा नदी 2,87,000 क्युसेकने वाहत असून अजूनही अहिल्यादेवी पूल आणि नवीन पूल दोन्हीही वाहतुकीसाठी बंद आहे। साधारण अजून 10 ते 12 तास लागणार आहेत पूल रिकामा होण्यासाठी। तर शहरातील पाणी 1.5 फूट कमी झालंय। अंदाजे उद्या दुपारी शहरातील पाणी नदीपात्रात जाईल असा अंदाज आहे। उजनीचे अपडेट्स आणि पुराच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN मराठीला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा।